Welcome students. Now in this period we are going to study about the structure of the heart wall and the external structure of the heart. So heart is mesodermal in origin. We know that during the embryonic development actually three germ layers are formed, ectoderm, mesoderm and endoderm. So out of that the mesoderm it gives rise to heart. किंवा हार्ट जो आहे हा मेसोडर्म या लेयर पासून या जर्मिनल लेयर पासून तयार होतो म्हणून त्याला म्हटलेला आहे की तो मेसोडर्मल ओरिजिनचा आहे. द वॉल ऑफ द हार्ट इट इज फॉर्म्ड ऑफ थ्री लेयर्स. ऍक्च्युली द आउटर लेयर इज नोन ॲज इपिकार्डियम. यू नो दॅट द मीनिंग ऑफ द इपी मीन्स अबो है ना सर्वात वर असणारा त्याला आपण ईपी म्हणत असतो. सो ईपी कार्डियम इट इज द आउटर मोस्ट लेयर ऑफ द वॉल ऑफ द हार्ट. इट इज थीन, इट इज सिंगल लेयर्ड ऍक्च्युली अँड दॅट सिंगल लेयर इज ऑफ स्क्वॅमस इपिथेलियल सेल्स ऑर स्क्वॅमस इपिथेलियम. नाव यू नो दॅट द इपिथेलियल सेल्स दे आर ऑफ डिफरंट टाईप्स. ॲक्च्युली वी हॅव स्टडीड इट इन द 11th क्लास. सो स्क्वॅमस इपिथेलियल सेल्स आर देअर. And here the middle layer of the heart wall is known as myocardium. So actually this is the thick layer. It is not single layered like that of the epicardium. It is thick layered, means it is multi-layered and it is formed of cardiac muscle. So this is the important point. Cardiac muscles we have studied in the 11th class. There are three types of the muscular tissue. Okay. Striated muscles, non-striated muscles and cardiac muscle. So these cardiac muscles they are present only in the heart wall. Okay student. So third type of the layer of the heart wall is which is the innermost, it is known as endocardium. See here student, this cardia, this word it is actually used for the heart. Endo manje atmadla आणि कार्डियम म्हणजे हार्ट. सर हार्टचा सर्वात आतला लेयर म्हणून एंडोकार्डियम असा शब्द वापरलेला आहे. इट इज ऑल्सो सिंगल लेअर्ड लाईक दॅट ऑफ द इपिकार्डियम अँड हिअर इट इज ऑल्सो थिन अँड हिअर नो डाऊट इट इज ऑल्सो हॅविंग अ सिंगल लेअर ऑफ स्क्वॅमस इपिथेलियम सेम लाईक दॅट ऑफ द इपिकार्डियम. ओके स्टुडंट, नाव दिस आउटर लेअर अँड इनर लेअर that is the epicardium and endocardium, these are protect in function. So protection hrudayala samrakshan denare mhanun he doghancha karya aahe. Whereas myocardium ha jo madla aahe middle layer aahe myocardium, it is responsible for the contraction and relaxation of the heart. So you know that the heart undergoes heartbeat and the heartbeat is due to the contraction and relaxation of the heart muscles, that is the cardiac muscles of the you can say myocardium. Okay student, now say, so this is the symbolic structure actually. Suppose this is the heart is there students. Now see here the heart, it is having three walls actually. Okay, now see here the innermost layer is endocardium, the middle thick layer is myocardium अँड द आउटरमोस्ट इज इपिकार्डियम. पहा या ठिकाणी इपिकार्डियम सिंगल लेअर्ड आहे, एंडोकार्डियम सिंगल लेअर्ड आहे आणि हा जो मल्टी लेअर्ड आहे ब्ल्यू कलरचा दाखवलेला आहे तो मायोकार्डियम आहे. हा या तिघांचा मिळून काय तयार झाला, हार्ट वॉल तयार झाला. आणि याच्या बाहेर काय आहे आपण कालच्या तासामध्ये शिकलो की देर इज अ मेम्ब्रेनस सॅक दॅट प्रोटेक्ट्स द हार्ट अँड दॅट इज कॉल्ड एज पेरिकार्डियम. आठवतं तुम्हाला? या ठिकाणी बघा, यू नो दॅट द पेरिकार्डियम ॲक्च्युली इट इज हॅविंग टू लेयर्स. द आउटर लेयर इट इज कॉल्ड ॲज फायब्रस पेरिकार्डियम. तर हा बाहेरचा जो आहे ब्लॅक कलरचा मी दाखवलेला आहे डायग्राममध्ये, हा समजा फायब्रस पेरिकार्डियम आहे. आणि त्याच्या आतमध्ये जे आहे की नाही हे, हा आहे सिरस पेरिकार्डियम. ओके, सेकंड लेयर इज सिरस पेरिकार्डियम अँड यू नो दॅट सिरस पेरिकार्डियम इज अगेन डिवायडेड इन टू टू लेयर्स. आउटर लेयर इज कॉल्ड ॲज पराइटल सिरस लेयर and the inner layer is called as visceral serous layer. So these two layers together is called as serous pericardium and I have told you that
there is a space between these two layer. This space is called as pericardial space, and this space, it is not empty. I have told you that it is filled with pericardial fluid. So pericardial fluid is present here. Okay, we have studied the function of this pericardial fluid in the last period. Okay, student. So this is the symbolic diagram. Now we will see actually the external structure of the heart, student. So see here, the human heart is four chambered. There are two superior chambers. These are called as atria or auricles. Atria, plural ahe. एक वचन अट्रियम त्याला अट्रियम म्हणतात. सुपेरियर म्हणजे जे वरच्या बाजूला जे चेंबर्स आहेत ना, म्हणून त्याला म्हटलेलं आहे सुपेरियर चेंबर्स. आणि टू इन्फेरियर चेंबर्स आर देअर. इन्फेरियर म्हणजे खालच्या बाजूला असणारे चेंबर्स, म्हणजे कप्पे. ओके, सो इन्फेरियर चेंबर्स आर देअर. दीज आर ऑल्सो टू इन नंबर अँड दीज आर कॉल्ड ॲज व्हेंट्रिकल्स. ओके स्टुडंट, नाव एक्सटर्नली ॲक्च्युली द अट्रिया दे आर सेपरेटेड फ्रॉम द व्हेंट्रिकल्स बाय अ ट्रान्सवर्ज ग्रूव. बघा, आता ट्रान्सवर्ज म्हणजे आडवी असणारी, तुम्हाला माहिती आहे आडवी आहे, आणि ग्रूव म्हणजे खाच आहे, त्याला आपण कन्स्ट्रिक्शन म्हणतो. बरोबर आहे. आता या ठिकाणी ह्या सिम्बॉलिक स्ट्रक्चर मी दाखवलेलं आहे, अँड दॅट ग्रूव विच इज ॲक्च्युली कॉल्ड ॲज करोनरी सल्कस. सल्कस या शब्दाचा अर्थ पण कन्स्ट्रिक्शन असा होतो, किंवा खाच असा होतो, किंवा ग्रूव असा होतो. बघा, तिघांचा अर्थ एकच आहे, ग्रूव, कन्स्ट्रिक्शन, सल्कस, एकच आहे. हां, सो करोनरी सल्कस, इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अट्रिओ व्हेंट्रिक्युलर ग्रू. आता सिम्बॉलिक स्ट्रक्चर, हे दोन ऑरिकल्स आहेत, सुपेरियर चेंबर दोन. ठीक आहे, आता समजा हे तुम्हाला माहिती, हे दोन चेंबर्स आहे असे डिवाईड केले तर आपण, आहे की नाही. तर राईट ऑरिकल, लेफ्ट ऑरिकल, इकडे राईट व्हेंट्रिकल आणि लेफ्ट व्हेंट्रिकल, चार चेंबर झाले की नाही. वरचे दोन ऑरिकल्स त्याला सुपेरियर चेंबर म्हणायचं, खाली असणारे दोन चेंबर्स, दोन व्हेंट्रिकल्स, त्याला म्हणायचं इन्फेरियर चेंबर्स. आता यांनी काय सांगितलेलं आहे की एक्सटर्नली म्हणजे हृदयाला जर बाहेरच्या बाजूने आपण बघितलं, आपण बघू शकतो की हे जे आट्री आहेत किंवा ऑरिकल्स आहेत, हे कशापासून सेपरेट केलेले आहेत, व्हेंट्रिकल्सपासून. तर दोघांच्यामध्ये एक खाच आहे, याच खाचेला म्हणायचं करोनरी सल्कस. राही लक्षात, मग हा जी जी डायग्रॅममध्ये दाखवलेली की नाही रेश सेपरेशन, हा जो सेपरेशन आहे याला म्हणायचं करोनरी सल्कस, किंवा याला म्हणायचं अट्रिओ व्हेंट्रिक्युलर. आता कसे बघा, अट्रिओ फॉर दिस अट्रिया आणि व्हेंट्रिक्युलर, अट्रिया आणि व्हेंट्रिकलच्या मध्ये, म्हणून तो शब्द आलेला आहे. बघा, अट्रिओ व्हेंट्रिक्युलर, अट्रिओ व्हेंट्रिक्युलर ग्रो, दोघांच्या मध्ये असणारी खाच, त्याला म्हणायचं करोनरी सल्कस. ओके स्टुडंट, नाव द नेक्स्ट वन. नाव सी हिअर, द टू व्हेंट्रिकल्स आर एक्सटर्नली सेपरेटेड फ्रॉम इच अदर. व्हेंट्रिकल्ससुद्धा बाहेरच्या दिशेने एकमेकांपासून सेपरेट झालेले आपल्याला दिसतात. देर आर टू ग्रूव्ज ॲक्च्युली, अँटेरियर अँड पोस्टेरियर. बघा, आता अँटेरियर म्हणजे पुढच्या बाजूने असणारी, पोस्टेरियर म्हणजे पाठीमागच्या बाजूने असणारी. आता इथे एक सर्फेस आपण दाखवलेला आहे, समजा ही अशी ग्रूव आहे. बघा, हा समजा इकडचा राईट व्हेंट्रिकल आहे, इकडचा लेफ्ट व्हेंट्रिकल आहे. दिसलं का, दोन व्हेंट्रिकलच्या मध्ये सुद्धा काय आहे, एक खाच आहे, ही ना, या बाजूने एक आणि पलीकडच्या बाजूने एक असणार आहे. समजलं का, तर ही जी खाच आहे की नाही, हिला म्हणायचं इंटर व्हेंट्रिक्युलर सल्कस. इंटर म्हणजे दोघांच्या मधील, दोन व्हेंट्रिकलच्या मध्ये असणारी सल्कस. बरोबर आहे. आता सल्कस शब्द का आलेला आहे, एक वचन सल्कस आहे, एका बाजूची एक सल्कस आणि पलीकडच्या बाजूने पण आहे की नाही, हां, म्हणून दोन दोन सल्कस असल्यामुळे या ठिकाणी याला सल्काय असं अनेक वचन शब्द वापरलेला आहे. सो टू ग्रूव्ज आर देअर, अँटेरियर साईडला एक आणि पोस्टेरियर साईडला एक. अरे लक्षात, सो दिस इज द इंटर व्हेंट्रिक्युलर सल्काय विच डिव्हाइड्स ॲक्च्युली और सेपरेट्स द टू व्हेंट्रिकल्स. ओके स्टुडंट, नाउ द नेक्स्ट वन, करोनरी आर्टरीज अँड करोनरी व्हेन्स दे रन थ्रू दीज सल्काय. हा शब्द लक्षात ठेवा, आता जिथे जिथे करोनरी शब्द येईल हा हृदयाशी संबंधित आहे. मुलांना करोनरी आर्टरीज हृदयाला रक्त पुरवणाऱ्या आहे ना, आणि करोनरी व्हेन्स या हृदयाकडून अशुद्ध रक्त घेऊन जाणाऱ्या असा त्याचा अर्थ होतो. हां, या ठिकाणी लक्षात ठेवा, विच आर्टरीज सप्लाय ऑक्सिजिनेटेड ब्लड टू द हार्ट, तर करोनरी आर्टरी आहे, आणि विच व्हेन कलेक्ट्स
डीऑक्सिजिनेटेड ब्लड किंवा इम्प्युअर ब्लड फ्रॉम द हार्ट, त्याचं नाव आहे करोनरी व्हेन. राईट, लक्षात. या दोन्ही व्हेन्स कोणत्या सल्कसमध्ये आहेत, जे आता आपण बघितली, कोणती, इंटर व्हेंट्रिक्युलर सल्कल. हां, दोन व्हेंट्रिकलच्या मध्ये जी खाच आहे की नाही, त्या खाचेमध्ये ह्या आर्टरीज आणि व्हेन्स असतात. ओके, नेक्स्ट पॉइंट, पल्मोनरी ट्रंक अराइजेस फ्रॉम राईट व्हेंट्रिकल. आता बघा, पल्मोनरी शब्दाला मी मागच्या तासात तुम्हाला सांगितलं की पल्मोनरी हा शब्द लंग्सशी संबंधित आहे, आणि पल्मोनरी ट्रंक, तिला पल्मोनरी आर्टरीज असं सुद्धा म्हणू शकतो आपण. ॲक्च्युली टू आर्ट लॅटर ऑन दिस पल्मोनरी ट्रंक डिवाइड्स इन टू टू, मग त्याला आर्टरीज म्हणू शकतो. पण पहिली जी मेन आहे ना, तिला ट्रंक म्हणणार. पल्मोनरी ट्रंक कुठून निर्माण होते, फ्रॉम द राईट व्हेंट्रिकल ऑफ द हार्ट. ओके, अँड द एवॉर्टा. आता एवॉर्टा, ज्याला तुम्ही मराठीमध्ये महाधमनी म्हणतात, सगळ्यात मोठी शुद्ध रक्तवाहिनी आपल्या शरीरात असणारी एवॉर्टा आहे. एवॉर्टाच्या मागे सिस्टेमिक सुद्धा शब्द लावतात, म्हणजे सिस्टेमिक एवॉर्टा. आणि बऱ्याच वेळेस पल्मोनरी ट्रंकला पल्मोनरी एवॉर्टा असं सुद्धा म्हणतात. तर लक्षात ठेवा, सगळ्यात मोठी अशुद्ध रक्तवाहिनी पल्मोनरी ट्रंक किंवा पल्मोनरी एवॉर्टा या नावाने ओळखली जाते, आणि सगळ्यात मोठी शुद्ध रक्तवाहिनी जी आहे ती सिस्टेमिक एवॉर्टा, किंवा तिला फक्त एवॉर्टा असं सुद्धा संबोधलं जातं. समजलं का? तर यांनी फक्त इथे एवॉर्टा शब्द वापरलेला आहे. तर जेव्हा फक्त एवॉर्टा शब्द आला, तर म्हणजे ती शुद्ध रक्तवाहिनी आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो दिस एवॉर्टा अराइजेस फ्रॉम द लेफ्ट व्हेंट्रिकल. ओके, नाउ दीज आर प्रेझेंट ऑन द अंटेरियर सर्फेस ऑफ द हार्ट. आता याचा अर्थ लक्षात घ्या, अंटेरियर आणि पोस्टेरियर म्हणजे काय. अंटेरियर म्हणजे पुढचा, पुढचा म्हणजे पोटाकडचा. हां, आता आपलं हृदय माहिती तुम्हाला कुठे, थोरॅसिक कॅव्हिटीमध्ये आहे दोन लंगच्यामध्ये, तर आपल्या पोटाकडे म्हणजे आपल्या छातीच्या भागाकडचा जो हृदयाचा भाग झाला तो अंटेरियर झाला, आणि आपल्या पाठीकडे जो भाग असेल ना, हृदयाचा जो पाठीकडे भाग असेल आपल्या, तर त्या भागाला म्हणायचं पोस्टेरियर. अलग लक्षात तुम्हाला, ह्या ज्या एवॉर्टा आहेत की नाही, पल्मोनरी ट्रंक आणि सिस्टेमिक एवॉर्टा, या कोणत्या बाजूने अराईज होतात, कोणत्या बाजूला दिसतात आपल्याला, ह्या हृदयाच्या समोरच्या सर्फेसला दिसतात आपल्याला, म्हणजेच अंटेरियर सर्फेसला दिसतात. आलं लक्षात तुम्हाला? तर या ठिकाणी मी एक सिम्बॉलिक स्ट्रक्चर काढून दाखवते तुम्हाला मुलांना, म्हणजे तुम्हाला लवकर लक्षात येईल. पा, समजा आता हा हार्ट आहे. हां, ठीक आहे, फोर चेंबर्ड आहे. आता हे सिम्बॉलिक स्ट्रक्चर आहे, फोर चेंबर्ड आहे. हां, आता या ठिकाणी आपण म्हणतो हा आहे राईट ऑरिकल, हा आहे लेफ्ट ऑरिकल, हा आहे राईट व्हेंट्रिकल, आणि हा आहे लेफ्ट व्हेंट्रिकल. समजलं? आता आपण काय बघितलं, पल्मोनरी ट्रंक कुठून अराईज होते, राईट व्हेंट्रिकल कडून. राईट व्हेंट्रिकल हे मी मागच्या तासात तुम्हाला सांगितलं, राईट किंवा उजवा तीन अक्षरी शब्द इथं नेहमी अशुद्ध रक्त असतं. लेफ्ट डावा दोन अक्षरी शब्द, शुद्ध दोन अक्षरी, या दोन्ही भागात नेहमी शुद्ध रक्त असतं, इथे नेहमी अशुद्ध रक्त असतं. बरोबर आहे. आता हा जो व्हेंट्रिकल आहे की नाही, या व्हेंट्रिकलपासून जो तयार होतो असा, हां, हा आहे पल्मोनरी ट्रंक. म्हणजे हा कोणतं रक्त उचलणार आहे, इथून अशुद्धच नाही, इथं अशुद्ध रक्त आहे की नाही, हे अशुद्ध रक्त ह्या पल्मोनरी, आता हा कोण झाला मग, पल्मोनरी ट्रंक. राहील का लक्षात? हा आहे पल्मोनरी ट्रंक. हा पल्मोनरी ट्रंक अशुद्ध रक्त घेऊन जातो राईट व्हेंट्रिकलकडून. ठीक आहे, दुसरं वाक्य काय वाचलं आपण, की एवॉर्टा जो आहे म्हणजे शुद्ध रक्तवाहिनी जी आहे, इट अराइजेस फ्रॉम द लेफ्ट व्हेंट्रिकल. आता हा लेफ्ट व्हेंट्रिकल, इथं नेहमी शुद्ध रक्त की नाही, या लेफ्ट व्हेंट्रिकलपासून जे तयार होते, हां, अशी या ठिकाणी आहे ना, असा हा एवॉर्टा आहे. हा एवॉर्टा आहे, ही शुद्ध रक्तवाहिनी, ही शुद्ध रक्त घेऊन जाते हृदयाकडून. लक्षात आलं? तुम्ही लक्षात ठेवा की पल्मोनरी ट्रंकसुद्धा हृदयाकडून रक्त घेऊन जाते, पण अशुद्ध रक्त घेऊन जाते राईट व्हेंट्रिकलमधून. आणि फक्त एवॉर्टा, सिस्टेमिक एवॉर्टा, हा कुठून तयार झाला, लेफ्ट व्हेंट्रिकलपासून तयार झाला, तोसुद्धा हृदयाकडून रक्त घेऊन जातो, पण शुद्ध रक्त घेऊन जातो, एवढं लक्षात ठेव. हां, तर अशा प्रकारे एवॉर्टा लेफ्ट व्हेंट्रिकलपासून तयार होतो, आणि पल्मोनरी ट्रंक राईट व्हेंट्रिकलपासून तयार होते. आलं लक्ष? ठीक आहे. नाऊ द नेक्स्ट, नाऊ धिस पल्मोनरी ट्रंक बाय फर्केट्स. आता बाय फर्केट्स म्हणजे नंतर तिचे, ती डिव्हाइड होते दोन
आर्टरीज मध्ये राइट एंड लेफ्ट पल्मोनरी आर्टरीज, आता बघा हाँ पल्मोनरी म्हणजे पुन्हा फुफ्फुसाशी संबंधित आहे हे नाव, हाँ आर्टरी म्हणजे हृदयाकडून दूर रक्त घेऊन जाणारे आहे, तर ही पल्मोनरी आर्टरीज ऑलवेज कॅरी डिऑक्सिजनेटेड ब्लड। हे पण मी तुम्हाला मागच्या रेस्पिरेशनच्या वेळेस सांगितलं की सगळ्या आर्टरीज शुद्ध रक्त वाहून नेतात, परंतु एक एक्सेप्शनल केस आहे ती आहे पल्मोनरी आर्टरी। पल्मोनरी आर्टरी ही आर्टरी असून सुद्धा ती अशुद्ध रक्त वाहून नेते, बरोबर आहे, आणि सगळ्या आर्टरीज हृदयाकडून दूर रक्त घेऊन जात असतात, ही पण हृदयाकडून रक्त घेऊन जाते म्हणून हिला आर्टरी म्हटलेले आहे, लक्षात घ्या। मग कुठे घेऊन जाते, तर लंग्सला घेऊन जाते, आलं लक्षात। आता बघ पुन्हा या डायग्रामकडे येऊन आपण आधी काढलेल्या इथे मी पल्मोनरी ट्रंक काढून दाखवली की नाही तुम्हाला, ही जी पल्मोनरी ट्रंक आहे ना, हिने काय सांगितलं, इट डिवाइड्स इंटू टू, ही इकडे आणि इकडे, हिचं दोन भाग झाले असे, आलं लक्षात। आता एक भाग इकडे आला आणि एक भाग इकडे गेला, झाले दोन, असा हां टी आकार तयार झाला की नाही। आता बघा या बाजूला जाणारी कोणती असेल, ही राईट साईड आहे की नाही, हिला काय म्हणणार आपण, राईट पल्मोनरी आर्टरी, बरोबर आहे। आणि ही जी इकडे चालली, ही या बाजूला चालली की नाही, कोणत्या बाजूला, लेफ्ट बाजूला, मग ह्या आर्टरीला काय म्हणणार आपण, लेफ्ट पल्मोनरी आर्टरी, बरोबर आहे। आता माहिती आहे इकडे लंग आहे, या लंगला ही ब्लड घेऊन जाईल, इकडे एक लंग आहे, या लंगला ही इम्प्युअर ब्लड घेऊन जाईल, हृदयाच्या दोन बाजूला दोन लंग्स आहेत की नाही, अ पेअर ऑफ लंग्स इज देअर, राईट लंगला जाणारी राईट पल्मोनरी आर्टरी, लेफ्ट लंगला जाणारी इकडून लेफ्ट पल्मोनरी आर्टरी, आलं लक्षात। अशा प्रकारे एका पल्मोनरी ट्रंकचे या ठिकाणी डिवाइड होते, ती बायफर्केट होते, तिचे दोन आर्टरीज तयार होतात, राईट आणि लेफ्ट। ओके नेक्स्ट वन, द एवॉर्टा नाव, हा महाधमनी ज्याला म्हणतो, सिस्टेमिक एवॉर्टा, इट इज डिव्हिजिबल इंटू थ्री रिजन्स। आता आपण जे बघितलं की लेफ्ट व्हेंट्रिकलपासून शुद्ध रक्त उचलणारी सगळ्यात मोठी जी सिस्टेमिक एवॉर्टा आहे तिचे तीन भाग होतात। ओके आता ते तीन भागाचे नाव बघा, असेंडिंग म्हटलेलं आहे, असेंडिंग म्हणजे थोडंसं वरच्या बाजूला असणारा असेंडिंग एवॉर्टा आहे, सिस्टेमिक एवॉर्टा थोडासा मधला भाग आहे, आणि डिसेंडिंग एवॉर्टा, डिसेंडिंग म्हणजे खाली जाणारा जो एवॉर्टाचा भाग आहे ना, हां तर पायाकडे पायाकडे जाणारा असा थोडासा जो भाग आहे तो डिसेंडिंग आहे, हेड रिजनकडे जाणारा असेंडिंग आहे, आणि थोडासा मधला जो भाग आहे त्याला सिस्टेमिक आर्च किंवा एवॉर्टिक आर्च म्हटलेला आहे। तर हा जो एवॉर्टिकाचे मधला हा एवॉर्टिक आर्च आहे, तर याचे नंतर तीन आर्टरीजमध्ये तो डिवाइड होतो, हां याच्यापासून तीन आर्टरीज निर्माण होतात, ते आपण बघूया। त्याच्या आधी आपल्याला बघायचं आहे की व्हॉट इज द लिगॅमेंटम आर्टेरियोसम, पहा विद्यार्थ्यांना हा महत्त्वाचा भाग आहे, एक मार्काला तुम्हाला प्रश्न येऊ शकतो, व्हॉट इज लिगॅमेंटम आर्टेरियोसम, आता एक लक्षात घ्या, आर्टेरियोसम म्हणजे आर्टरीशी संबंधित आहे तुमच्या लक्षात आलं, आणि लिगॅमेंटम हा लिगॅमेंट आहे, लिगामेंट 11वीला आपण शिकलो, लिगामेंट इज नथिंग बट इट इज अ टाईप ऑफ कनेक्टिव्ह टिश्यू, ओके लिगामेंट इज अ टाईप ऑफ कनेक्टिव्ह टिश्यू ॲक्च्युली। तर हा लिगामेंट काय करतो किंवा ही कनेक्टिव्ह टिश्यू काय करते, दोन आर्टरीजला जोडण्याचं काम करते, तुम्हाला आर्टरीला जोडणारा लिगॅमेंट, म्हणून त्याचं नाव आहे लिगॅमेंटम आर्टेरियोसम जॉईन्स। आता कोणाला जॉईन करतो, पल्मोनरी ट्रंक, आता आपण बघितलं पल्मोनरी ट्रंक जी राईट व्हेंट्रिकलपासून अराईज होते, निर्माण होते, अँड एवॉर्टिक आर्च, आता एवॉर्टिक आर्च ही कशाचा भाग आहे आपण आता बघितलं, इथं एवॉर्टिक आर्च कशाचा भाग आहे, सिस्टेमिक एवॉर्टाचा भाग आहे, या दोघांना जोडणारा हा लिगॅमेंटम आर्टेरियोसम आहे, अँड इट इज द रेमनंट, आता रेमनंट म्हणजे थोडासा उर्वरित भाग असा म्हणतो की नाही, उर्वरित भाग असा, हां इट इज द रेमनंट किंवा राहिलेली खून वगैरे असं, रेमनंट ऑफ अँड एम्ब्रियॉनिक डक्ट, आपल्या एम्ब्रियॉनिक काळामध्ये जी छोटीशी एक डक्ट, डक्ट म्हणजे नलिका आहे, हां तिचा उर्वरित असा जो भाग आहे त्याला म्हणायचं लिगॅमेंटम आर्टेरियोसम, आणि एम्ब्रियॉनिक डक्टला म्हणायचं डक्टस आर्टेरियोसस। तर डक्टस आर्टेरियोसची राहिलेली खून म्हणा, राहिलेली निशाणी म्हणा, ती काय आहे मग, लिगॅमेंटम आर्टेरियोसम, ठीक आहे। आता बघा फिगर 8.19 दाखवलेलं आहे की लिगॅमेंटम आर्टेरियोसम, ओके फ्रेंड्स, फर्स्ट ऑफ ऑल आय विल
show you the ligamentum arteriosum. See here, student. आता बघा, हा बघा, ligamentum arteriosum. मी तुम्ही स्टार केलेला आहे हे पहा. हा हा दिसतो का छोटासा, हा लिगामेंटचा तुकडा दिसला तुम्हाला, हा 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 आहे ligamentum arteriosum. तो कोणाला जोडतो? एवॉर्टा आणि पोल्मोनरी ट्रंक. बघा मी असं दाखवलेलं ना, त्यांच्यामध्ये जोडणारा हा बघा. इथं आकृतीतून पाहू शकतो आपण, हा जो लाल कलरचा आहे हा एवॉर्टा आहे, हा शुद्ध रक्त ही द म्हणजे महाधमनी आहे ही. ही इथे तो जोडलेला आहे एवॉर्टाला, एक टोक त्याच्या एवॉर्टाला जोडलेलं आहे, दुसरं टोक याला हे निळ्या रंगाचा कोण आहे, पल्मोनरी ट्रंक आहे. तर ह्या दोन मोठ्या आर्टरीला जोडणारा दुवा कोण आहे? लिगॅमेंटम आर्टेरिओसम. दिसलं ना आकृती मी तुम्हाला? तर हा आहे एवॉर्टा, हा आहे ट्रंक, या दोघांच्यामध्ये हा जोडणारा थोडासा व्हाईटिश कलरचा दिसतो, हा आहे लिगॅमेंटम आर्टेरिओसम. राहील लक्षात आता? द नेक्स्ट वन. आता मी तुम्हाला सांगितलं की एवॉर्टाचे जे तीन भाग आहेत, असेंडिंग, डिसेंडिंग आणि एवॉर्टिक आर्च. तर ही जे एवॉर्टिक आर्च आहे ना, इट गिव्ज आउट थ्री आर्टरीज वाईज. वाईज म्हणजे याप्रमाणे, हा की अशा प्रकारे. कोणत्या कोणत्या तीन आर्टरीज आहेत त्याचे बघा. ब्रॅकिओसिफेलिक आर्टरी, तिचंच नाव आहे इनॉमिनेट आर्टरी. हां, ब्रॅकिओसिफेलिक म्हणजेच इनॉमिनेट आर्टरी. दुसरी आहे लेफ्ट कॉमन कॅरोटिड आर्टरी आणि तिसरी आहे लेफ्ट सब क्लॅव्हियन आर्टरी. ठीक आहे, तर हे असे तीन नावं दिलेली आहेत. पुढचा मुद्दा आहे द राईट आट्रियम. आता डोळ्यासमोर चित्र आणायचं हृदयाचे चार कप्प्यांचं. तर राईट आट्रियम कुठे आहे? हां, राईट आट्रियम हे रिसिव्ज सुपेरियर अँड इन्फेरियर व्हेना कॅव्हा. आता बघा, व्हेना हा शब्द व्हेनसाठी आलेला आहे. तुम्हाला माहिती, व्हेन ह्या अशुद्ध रक्त होऊन येतात. तुमच्या लक्षात आला आता, सुपेरियर आणि इन्फेरियर ज्या व्हेना कॅव्हा म्हणजे हे व्हेन्सच आहेत. कोणतं रक्त वाहून येतील? त्या अशुद्ध रक्त. आणि कोणाला, कोणत्या चेंबरमध्ये ते पोअर करतात? राईट आट्रीमध्ये ते अशुद्ध रक्त पोअर करतात. ओके, आणि कोणत्या साईडला दिसतात आपल्याला ह्या सुपेरियर आणि इन्फेरियर व्हेना कॅव्हा? ॲक्च्युली दीज आर अलॉन्ग द डॉर्सल सर्फेस ऑफ द हार्ट. आता बघा, डॉर्सल म्हणजे लक्षात ठेवायचं नेहमी, डॉर्सल म्हणजे पाठीकडचा, आपल्या हृदयाचा पाठीकडचा जो भाग आहे की नाही, त्या ठिकाणी राईट आट्रीमध्ये ह्या दोन व्हेन्स उघडतात आणि अशुद्ध रक्त घेऊन येतात. ओके, द पल्मोनरी व्हेन्स. आता पुन्हा पल्मोनरी म्हणजे फुफ्फुसाशी संबंधित आहे. आणि व्हेन्स, आता व्हेन्स आहेत तरीसुद्धा यामध्ये कोणतं रक्त असणार आहे? शुद्ध रक्त असणार आहे. आता व्हेन्स ह्या हृदयाकडे येणाऱ्या रक्तवाहिनी असतात. नेहमी लक्षात ठेवायचं, आर्टरीज हृदयाकडून जाणाऱ्या आणि व्हेन्स हृदयाकडे येणाऱ्या, ह्या पल्मोनरी व्हेन्स ओपन इनटू लेफ्ट आट्रियम. जो डावा कप्पा आहे की नाही आट्रियमचा, त्याच्यामध्ये ह्या शुद्ध रक्त घेऊन येतात. पण इथं नेहमी उलटं सांगायचं पल्मोनरी शब्दाला, की व्हेन जरी आहे तरी ती शुद्ध रक्त घेऊन येणार आहे. कोण? कुठून? फुफ्फुसाकडून. ओके, अँड इट ओपन्स इन टू द लेफ्ट आट्रियम अलॉंग द डॉर्सल सर्फेस ऑफ द हार्ट. पुन्हा ते पाठीकडच्या बाजूने ती उघडणार आहे. आलं लक्षात तुम्हाला स्टुडंट? तर पुन्हा मी या ठिकाणी एक सिम्बॉलिक स्ट्रक्चर तुम्हाला दाखवते. ठीक आहे, समजा हा हार्ट आहे. ओके, या ठिकाणी हे चार कप्पे आहेत. हां, आता या ठिकाणी तुम्हाला माहीत झालेलं आहे हा कोण आहे. हा राईट अट्रियम आहे, हा लेफ्ट अट्रियम आहे, हा लेफ्ट व्हेंट्रिकल आहे आणि हा राईट व्हेंट्रिकल आहे. ठीक आहे, आता आपण बघितलं की राईट अट्रियममध्ये कोणकोण अशुद्ध रक्त घेऊन येते. सिम्बॉलिक स्ट्रक्चर बरं. पा, इथे एक व्हेन काढली मी, ही व्हेन इथे पायाकडून येणारी, ही खालून येणारी म्हणून हिला म्हणायचं इन्फेरियर व्हेना कॅव्हा. आणि दुसरी काही आपल्या डोक्याकडून किंवा आपल्या शोल्डर रिजनकडून अशुद्ध रक्त घेऊन येणारी, पण हा बाण आहे ना, हा बाण लक्षात घ्यायचा की ब्लड इकडून इकडे आलं हृदयामध्ये. आणि हा बाण पण काय सांगतो? ब्लड इकडून इकडे आलं. आता ह्या दोन आहेत की नाही, इकडं ही पण इथं उघडली, ही पण इथं उघडली, ही वरतून येणारी ना, तिला म्हणायचं सुपेरियर व्हेना कॅव्हा. आलं लक्षात? आणि पायाकडून येणारी ही आहे इन्फेरियर व्हेना कॅव्हा. आणि ह्या दोघी पण अशुद्ध रक्त, ज्याला आपण म्हणतो डिऑक्सिजनेटेड ब्लड, घेऊन येतात आणि इथं उघडतात. कुठं? राईट आट्रीमध्ये.
आलं लक्षात. आणि दुसरी ओळ आपण बघितली की पल्मोनरी व्हेन्स ज्या शुद्ध रक्त घेऊन येतात त्या कुठं ओपन होतात, लेफ्ट आर्टरीमध्ये. आता हा लेफ्ट आर्टरीम आहे ना, इथं पल्मोनरी व्हेन्स ॲक्च्युली ना बघा, इकडनं दोन व्हेन्स येतात आणि इकडनं दोन व्हेन्स येतात, इथे चार ओपनिंग असे दाखवलेले असतात लेफ्ट आर्टरीमध्ये. हां, तर इथे मी समजा ह्या दोन दाखवले एका बाजूचे, हां ह्या दोन आहेत, तर ह्या इकडनं उघडल्या आणि इकडनं पण दोन येतात अशा, त्या दोन पण इथे उघडतात. टोटल चार पल्मोनरी व्हेन्स असतात की ज्या फुफ्फुसाकडून शुद्ध रक्त घेऊन येतात. आता मी हा इकडे बांध दाखवते, म्हणजे त्या फुफ्फुसाकडून रक्त घेऊन आल्या शुद्ध रक्त, आणि कुठं ओतलं त्यांनी शुद्ध रक्त, लेफ्ट आर्टरीमध्ये ओतलं. आले की लक्षात स्टुडंट? सो दिस इज अवर द एक्सटर्नल स्ट्रक्चर ऑफ द हार्ट अँड ऑल दिस स्ट्रक्चर ॲक्च्युली दिस इज प्रेझेंट ऑन द डॉर्सल सर्फेस ऑफ द हार्ट. आता छोटासा हा फ्लो चार्ट काढला मी, आपण जो वरती शिकलो तोच. सिस्टेमिक ॲओर्टा, महाधमनी, शुद्ध रक्तवाहिनी, तिचे तीन भाग, असेंडिंग ॲओर्टा, ॲओर्टिक आर्च आणि डिसेंडिंग ॲओर्टा. हा मधला ॲओर्टिक आर्च आहे, हिचे पुन्हा तीन भाग मी इथे दाखवलेले आहेत. तीन ब्रँचेस आहे हिच्या ॲओर्टिक आर्चच्या, तीन ब्रँचेस, ब्रॅक्योसिफॅलिक, लेफ्ट कॉमन कॅरोटिड, लेफ्ट सबक्लेवी. ओके, इन शॉर्ट आय विल शो यू द डायग्राम. ठीक आहे, ह्या आकृती बघा मला ना, हे जे नाव आपण लिहिले ते फक्त या ठिकाणी दाखवलेले आहेत. बघा, ही ॲओर्टा आहे, हे आणि ॲओर्टाची जी मधली ॲओर्टिक आर्च आहे तिच्या ह्या हे तीन नावं दाखवलेत. बघा, आपण बघितलं आता ब्रॅक्योसिफॅलिक, लेफ्ट कॉमन कॅरोटिड, ही लेफ्ट या ठिकाणी, ही जी आहे अलीकडची ब्रॅक्यू आहे, आणि तिसरी आहे लेफ्ट सबक्लेविन. ही आहे बघा सुपेरियर व्हेना कॅवा, ही अशुद्ध रक्त घेऊन आली की नाही इकडून, हां. आणि ही ही आहे इन्फेरियर व्हेना कॅवा, ही वरती ही सुद्धा पायाकडून रक्त घेऊन आलेली अशुद्ध रक्त ही, हां. नंतर राईट पल्मोनरी आर्टरी, ही आता ही आर्टरी म्हणजे हृदयाकडनं दूर रक्त घेऊन चाललेली, हां, ही अशुद्ध रक्त घेऊन चालली हृदयाकडून फुफ्फुसाकडे शुद्धीकरणासाठी, प्युरिफिकेशनसाठी. आणि प्युअर झालेलं रक्त घेऊन येणारी कोण? पुन्हा राईट पल्मोनरी व्हेन. पा, जाणारी पल्मोनरी आर्टरी, येणारी पल्मोनरी व्हेन, एवढं लक्षात ठेवायचं, हां. सेम नावं इकडे पण दिलेले आहेत, फक्त लेफ्ट साईडचे म्हणून त्याला लेफ्ट म्हटलेले आहे, हां. तर लेफ्ट पल्मोनरी आर्टरी लेफ्ट साईडकडून जाणारी, लेफ्ट लंगला जाते, लेफ्ट पल्मोनरी व्हेन लेफ्ट लंगकडून शुद्ध रक्त घेऊन येते इथे होते. कशामध्ये होते? ती लेफ्ट आर्टरीमध्ये. लक्षात आहे, हा करोनरी सायनस आहे, हा करोनरी सायनस जिथं हृदयामध्ये तयार झालेले डिऑक्सिजनेटेड ब्लड इथं जमा होतं करोनरी सायनसमध्ये, ते सुद्धा नंतर जसं हे सुपेरियर व्हेनाकॅवे आणि हे इन्फेरियर व्हेनाकॅवे उघडतात ना राईट ऑरिकलमध्ये, तर हा सुद्धा तिथे राईट ऑरिकलमध्ये उघडतो. ओके, आणि हा आहे लेफ्ट व्हेंट्रिकल, लेफ्ट व्हेंट्रिकल बघा इथे या लेफ्ट साईडला पूर्ण रेड कलर दाखवलेला म्हणजे शुद्ध भाग असणारा. आणि अपेक्स ऑफ हार्ट, तुम्हाला म्हणजे हार्ट इज कोनिकल इन शेप, हा त्याचा अपेक्स आहे, या बाजूला बेस म्हटलेला आहे. ठीक आहे, हा डॉर्सल आहे, हा बघा आपल्या म्हणजे हृदय आपलं पाठीकडून असं दिसतं, पाठीकडच्या बाजूला. आता पोटाकडून जर बघितलं आपण समोर म्हणजे समोरच्या बाजूने, त्याला आपण अँटेरियर भाग म्हणतो किंवा व्हेंट्रल भाग म्हणतो. ओके, तर या ठिकाणी बघा व्हेंट्रल व्ह्यू किंवा अँटेरियर व्ह्यू असा दिसतो आपल्या हृदयाचा. पुन्हा तेच नाव आहेत, ते ॲओर्टा दाखवलेले बघा, हा जो आहे ना हा ॲओर्टा आहे. आता हे तुम्हाला मी सांगितलं, या ठिकाणी ही जी आहे बघा ही निळ्या रंगाची, ही आहे पल्मोनरी आर्टरी, ही लेफ्ट साईडची म्हणून त्या लेफ्ट पल्मोनरी आर्टरी म्हटलेलं आहे. ही राईट साईडची म्हणून ही इकडे चालली ना, ही राईट साईडची पल्मोनरी आर्टरी, या दोन्ही आर्टरी हृदयातलं रक्त फुफ्फुसाकडे घेऊन चालल्या शुद्धीकरणासाठी. या राईट पल्मोनरी व्हेन्स आहे, इकडे लेफ्ट पल्मोनरी व्हेन, ह्या व्हेन इकडे आतमध्ये मी बांध दाखवला, या व्हेन म्हणजे शुद्ध रक्त घेऊन आल्या फुफ्फुसाकडून हृदयात ओतायसाठी. बघा ह्या रेड कलरचे दाखवलेले म्हणजे याच्यात शुद्ध रक्त आहे हे दोन्हीमध्ये, हां. आणि राईट करोनरी आर्टरी, मी आता तुम्ही सांगितलं करोनरी म्हणजे हृदयाकडे येणारी, तर राईट करोनरी आर्टरी ही इथं आहे, ती हृदयाला शुद्ध रक्त पुरवते आणि राईट करोनरी व्हेन हृदयाकडून अशुद्ध रक्त घेऊन जाते. नाव दाखवलेलं नाही वाटते इथे. आणि नंतर काय राहिलं? हा आहे राईट व्हेंट्रिकल. ओके, त्याच्यावर असतो राईट ऑरिकल. आणि हा इन्फेरियर व्हेन आहे किंवा इथं दाखवलं बघा, जो पायाकडून अशुद्ध रक्त घेऊन येतो आणि राईट ऑरिकलमध्ये उघडतो. हा हा इकडून रक्त घेऊन आणा ना, वरतून येणारी ही, वरतून येणारी कोणी? सुपेरियर व्हेना कॅवा. खालून येणारी आहे इन्फेरियर व्हेना कॅवा. ओके स्टुडंट, सो ऑल दिस इज अबाउट द एक्सटर्नल स्ट्रक्चर ऑफ द हार्ट. हां, सो दिस इज द व्हेंट्रल व्ह्यू, हा पोटाकडून दिसणारा हृदयाचा भाग आहे आणि हा पाठीकडून दिसणारा हृदयाचा भाग आहे ज्याला आपण म्हणतो डॉर्सल. ओके स्टुडंट,
So here we complete the external structure of the heart. In the next period, we will see about the internal structure of the heart. Okay, student. Till then, goodbye.